नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ब्रँड मराठी एडिटिंग यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो आपण एक बर्थडे स्टेटस एडिटिंगवर करणार आहे. तर मित्रांनो, तुमचाही तुमच्या मित्राचा वगैरे कोणाचा बर्थडे असेल तर तुम्ही असा खतरनाक प्रकारे बर्थडे स्टेटस बनवून स्टेटसला ठेवू इच्छिता तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ह्या व्हिडिओला एक लाईक करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूपच खतरनाक बनलेला आहे, तर तुम्ही याला शेवटपर्यंत बघा. आणि आपल्याला हा व्हिडिओ बनवण्यासाठी जे बिटमार्क आणि शेक इफेक्ट लागणार आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त दुसरे मटेरियल लागणार आहे तेही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईटद्वारे मिळून जाईल. तर तुम्ही तिथून त्या वेबसाईटमध्ये जाऊन ते मटेरियल डाउनलोड करा. आणि आपल्याला हा व्हिडिओ बनवण्यासाठी जे बिटमार्क आणि शेक इफेक्ट आहे तर त्याला पासवर्ड दिलेला आहे. तर तो पासवर्ड 2 पार्टमध्ये दिलेला आहे व्हिडिओमध्ये. तर तुम्ही तो पासवर्ड शोधून इथे टाका. तर आपण व्हिडिओचा प्रिव्ह्यू बघून घेऊया आता. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओचा प्रिव्ह्यू ते कमेंट करून नक्कीच कळवा. तर मित्रांनो, आता आपल्याला इथे सर्वात पहिल्यांदा इथे बिटमार्क प्रोजेक्ट असेल तो इथे पासवर्ड टाकून तुम्हाला इथे इम्पोर्ट करून घ्यायचा. इम्पोर्ट केल्यानंतर काय असं दिसेल तर तुम्ही हे बघू शकता. तर आपल्याला जेवढ्या अंतरावर इमेज लावायचे आहेत तेवढ्या अंतरावर मी इथे रेड मार्क सेट केलेले आहेत. तर हे रेड मार्क सेट केल्यानंतर आता आपल्याला इकडून आता सगळ्यात इथे सुरू म्हणजे इथे 8.16 सेकंदचा रेड मार्क आहे तिथे घ्यायचं ना, अधिकच्या चिन्हावर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करून व्ह्यूअरवर क्लिक करायचं. आणि तुम्हाला इथे त्या जिप फाईलमधून तुम्हाला तुमची एक इमेज अशी सिलेक्ट करायची. जर तुम्ही अशी तुमची इमेज सिलेक्ट करा आणि ते 3 डॉट्सवर क्लिक करून फिल स्क्रीन करा. आणि फिल स्क्रीन केल्यानंतर हा ॲरो दिसत आहे त्या ॲरोवर क्लिक करून इथून पुढच्या रेड मार्कपर्यंत गेले की या आयकॉनवर क्लिक करून या इमेजला इकडून कट करा आणि साईडला टच करा. साईडला टच केल्यानंतर पुन्हा अधिकच्या चिन्हावर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करून व्ह्यूअरवर क्लिक करा. आणि व्ह्यूअरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आणखी तुमची दुसरी इमेज अशी सिलेक्ट करायची. तर दुसरी इमेज सिलेक्ट करा आणि 3 डॉट्सवर क्लिक करून फिल स्क्रीन करा. जर नीट सेट नसेल झाली, जर समजा तुमची इमेज नीट सेट नाही झाली, तर समजा तुमची इमेज तुम्ही सिलेक्ट केली आणि अशी सेट झाली तर आपल्याला इथे नीट सेट करण्यासाठी मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं. आणि इथून तुम्हाला 3 नंबरच्या आयकॉनवर क्लिक करून याची साईज वाढवून घ्यायची अशी इकडून. साईज वाढवून घेतल्यानंतर 1 नंबरच्या आयकॉनवर क्लिक करून इथून असं इथे याला सेट करायचं. तर सेट केल्यानंतर इथून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर तुम्हाला ॲरोवर क्लिक करून पुढच्या रेड मार्कपर्यंत गेले की या आयकॉनवर क्लिक करून याला इकडून कट करायचं आणि साईडला टच करायचं. तर तुम्हाला अशाच इथे शेवटपर्यंत रेड मार्कप्रमाणे तुम्ही जरी डबल इमेज केले तरी इथे चालू शकतात. तर तुम्ही इथे डबल इमेज तुमच्या सिलेक्ट करू शकता. तर मी आत्ता व्हिडिओ पॉज करून ते शेवटपर्यंत इमेज सिलेक्ट करून घेतो. मी जर इथे प्रत्येक इमेज सिलेक्ट करत बसलो तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मी व्हिडिओ पॉज करून इमेज सिलेक्ट करून घेतो. तर तुम्ही करून घ्या. तर मी इथे शेवटपर्यंत इमेज सिलेक्ट करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला असे जिथे शेवटपर्यंत रेड मार्कप्रमाणे इमेज सिलेक्ट करून घ्यायच्या आहेत. ह्या इमेज सिलेक्ट केल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये पहिल्यांदा शेक इफेक्ट टाकून घ्यायचा आहे, शेक इफेक्ट लावायचा. तर शेक इफेक्ट लावण्यासाठी आता आपल्याला या प्रोजेक्टमधून बॅक यायचं. शेक इफेक्टचा प्रोजेक्ट असेल तो इथे ओपन करायचा आणि पहिली इमेज असेल म्हणजे एकच इमेज आहे या शेक इफेक्टच्या प्रोजेक्टमध्ये, यावर तुम्हाला त्या इमेजवर क्लिक करायचं आणि इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉट्सवर क्लिक करून कॉपी इफेक्ट्स करायचं आणि साईडला टच करून इथून बॅक यायचं. इथून बॅक आल्यानंतर आपण जो प्रोजेक्ट एडिट करत आहे तो प्रोजेक्ट ओपन करायचा आणि तो प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर इथून 8.16 सेकंदावर घ्यायचं. आणि ही इमेज दिसत आहे तुम्हाला इथे मोठी इमेज दिसत आहे त्या इमेजवर क्लिक करायचं आणि इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉट्सवर क्लिक करून इथून पेस्ट इफेक्ट करायचं. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर इथून पुढच्या रेड मार्कवर घ्यायचं आणि इफेक्ट्समध्ये जाऊन 3 डॉट्सवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचं असं तुम्हाला. तर असं तुम्हाला इथे शेवटपर्यंत प्रत्येक इमेजला हाच इफेक्ट लावून घ्यायचा आहे. जर तुम्ही इथून प्रत्येक इमेजला शेवटपर्यंत हाच इफेक्ट लावून टाकायचा आहे. जर तुम्ही हे बघू शकता तर मी इथे प्रत्येक इमेजला शेवटपर्यंत हाच इफेक्ट लावत आहे. आणि व्हिडिओ बनवताना तुम्हाला काहीही अडचण आली कसल्याही प्रकारची तरी तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करून विचारू शकता. तर तुम्हाला आपल्या इंस्टाग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर तुम्ही तिथून मला फॉलो करून काय अडचण असेल व्हिडिओ बनवण्यास तर तिथून तुम्ही मला मेसेज करून विचारू शकता. तर तुम्ही तिथून हे करा. आणि जर तुम्हाला लिंकद्वारे जॉईन होण्यास काय अडचण आली तर तुम्ही इंस्टाग्रामला जाऊन ब्रँड मराठी एडिटिंग YT जरी सर्च केलं तर आपल्या इंस्टाग्रामचा ID तिथे पहिल्याच नंबरला येऊन जाईल. त्याच्यामुळे तिथून तुम्हाला घाबरायची काही गरज नाही. तर तिथून तुम्ही जाऊन फॉलो करून मला काय अडचण असेल ती मेसेज करून विचारू शकता. तर तुम्हाला असा इफेक्ट ते पेस्ट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही हे बघू शकता. तर मी एक काम करतो, आता व्हिडिओ मोठा होईल त्याच्यामुळे मी व्हिडिओ पॉज करून इमेजला इथे इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर तुम्ही इथे इफेक्ट पेस्ट करून घ्या.
तर आपला इथे शेवटपर्यंत प्रत्येक इमेजला इफेक्ट लागलेला आहे. तर व्हिडिओ प्ले केल्यानंतर खूपच खतरनाक दिसतो. तर आपल्याला आणखी पुढे इथे इफेक्ट वगैरे आपले PNG वगैरे लावायचे आहेत. तर ते लावण्यासाठी तुम्हाला आता इथून सगळ्यात सुरुवातीला घ्यायचं आणि ह्या अधिकचं चिन्ह आहे त्याच्यावर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवर क्लिक करून व्ह्यू ऑलवर क्लिक करायचं आणि व्ह्यू ऑलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या झिप फाईलमध्ये तुम्हाला हा ओव्हरले इफेक्ट ते मिळून जाईल. तर हा ओव्हरले इफेक्ट तुम्ही तिथे सिलेक्ट करून घ्या. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे 3 डॉट्सवर क्लिक करून फिल स्क्रीन करायचं. फिल स्क्रीन केल्यानंतर तुम्हाला हे आवाजाचा आयकॉन दिसत आहे त्या आयकॉनवर क्लिक करायचं आणि तुम्हाला आपल्याला जी 100 दिसत आहे ती हिरवी लाईन तिला अशी इथून 0 करायची, म्हणजे याचा आवाज म्यूट करायचा आणि इथून बॅक येऊन इथून बॅक यायचं आणि तुम्हाला हा ॲरो दिसत आहे त्याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर ते 8.16 सेकंद आल्यानंतर या आयकॉनवर क्लिक करून याला इकडून असं कट करायचं आणि साईडला टच करायचं. साईडला टच केल्यानंतर आता इथून तुम्हाला पुन्हा सुरुवातीला घ्यायचं आणि अधिकच्या चिन्हावर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवर क्लिक करून व्ह्यू ऑलवर क्लिक करायचं आणि आपल्याला म्हणजे ती झिप फाईलमधून तुम्हाला हे कमिंग सूनचं असेल टेक्स्ट ते सिलेक्ट करायचं. टेक्स्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ह्या ॲरोवर क्लिक करायचं एकदा आणि आणखी एकदा त्याच्या ॲरोवर क्लिक करून ते 8.16 सेकंद आल्यानंतर या आयकॉनवर क्लिक करून याला इथपर्यंत करून घ्यायचं आणि इथपर्यंत केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन 3 नंबरच्या आयकॉनवर जाऊन इथून थोडीशी साईज अशी वाढवायची ह्याची. तर थोडीशी साईज वाढवा तुम्ही आणि 1 नंबरच्या आयकॉनवर जाऊन इथे मधोमध नीट प्रकारे इथून सेट करून घ्या. तर हे केल्यानंतर इथून बॅक येऊन इथून साईडला टच करायचं आणि साईडला टच केल्यानंतर पुन्हा अधिकच्या चिन्हावर क्लिक करायचं. इमेज आणि व्हिडिओवर क्लिक करून व्ह्यू ऑलवर क्लिक करायचं आणि तुम्हाला याच्यामध्ये ही ब्लॅक PNG असेल ती ब्लॅक PNG इथे सिलेक्ट करायची. तुम्ही इथून सिलेक्ट करा तर तुम्हाला त्या झिप फाईलमध्ये मिळून जाईल. ती सिलेक्ट केल्यानंतर त्यावरती 3 डॉट्सवर क्लिक करून फिल स्क्रीन करायचं. फिल स्क्रीन केल्यानंतर तुम्हाला तिथून सगळ्यात शेवटी घ्यायचं आहे असं 30.13 सेकंदावर या आयकॉनवर क्लिक करून याला इथपर्यंत करून घ्यायचं आणि इथपर्यंत केल्यानंतर तुम्हाला इथे मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आणि इथून 1 नंबरच्या आयकॉनवर ठेवून इथून याला असं इथून खाली ओढून घ्यायचं. तर तुम्ही इथून असं खाली ओढून घ्या. तर आपल्याला इथून असं खाली ओढून घ्यायचं. तर तुम्ही इथून असं याला खाली ओढा. तर असं भरपूर खाली वाढ आपल्याला नॉर्मल ठेवायचं इथे. तर हे नॉर्मल ठेवल्यानंतर असं आता बघायचं इथे किती दिसत आहे. तर असं तुम्हाला इथून नॉर्मल ठेवायचं. तर आणखी खाली घेतो मी. तर हे घेतल्यानंतर इथून साईडला टच करायचं आणि इथून आता आपल्याला 8.16 सेकंदाचे रेड मार्कवर यायचं आहे. तुम्ही असं इथे ठेवा. 8.16 सेकंदाचे रेड मार्कवर आल्यानंतर अधिकच्या चिन्हावर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवर क्लिक करून व्ह्यू ऑलवर क्लिक करायचं आणि तुम्हाला त्या झिप फाईलमधून तुम्हाला हा लवकरच नावाचा इथे टेक्स्ट इथे सिलेक्ट करायचं. तर तुम्ही हा टेक्स्ट इथे सिलेक्ट करा आणि टेक्स्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे 3 डॉट्सवर क्लिक करून फिल स्क्रीन करायचं आहे पहिल्यांदा आणि फिल स्क्रीन केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन तुम्हाला इकडून असं याला इकडे असं इथे सिलेक्ट करून इथे आपल्याला इथे नीट प्रकारे इथे सेट करायचं. तर तुम्ही असं इथे नीट प्रकारे इथे इकडे फिल स्क्रीन केल्यानंतर इकडे मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन तुम्ही इकडे सरकवून घ्यावायचं थोडंसं. तर ह्या बाजूला सरकवून घेऊन इथून इथे असं हे सेट करायचं आणि सेट केल्यानंतर इथून बॅक येऊन तुम्हाला इथून आता सगळ्यात शेवटी घ्यायचं आणि या आयकॉनवर क्लिक करून याला इथपर्यंत करून घ्यायचं. इथपर्यंत केल्यानंतर तुम्हाला आता इथून साईडला टच करायचं आणि आपली ब्लॅक शॅडो आहे तिला त्याच्यावर क्लिक करून थोडंसं आपण हिला नॉर्मलवरती येऊ ब्लॅक शॅडोला. तर ते जास्तच खाली गेलेली आहे आपली. तर हे काय इथे बघू शकता हे आता नीट प्रकारे इथे लागलेलं आहे. तर तुम्हाला आता इथून नीट प्रकारे लागल्यानंतर साईडला टच करायचं आणि 8.16 सेकंदावर म्हणजे इथून तुम्ही सुरुवातीला घ्यायचं सगळ्यात आणि अधिकच्या चिन्हावर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवर क्लिक करून व्ह्यू ऑलवर क्लिक करायचं आणि व्ह्यू ऑलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे आता त्या झिप फाईलमध्ये तुम्हाला हा इफेक्ट व्हिडिओ इथे मिळून जाईल. तर हा इफेक्ट व्हिडिओ मिळाल्यानंतर तुम्हाला इथे हा इफेक्ट असा काय दिसेल तर तुम्ही हे बघू शकता. तर हा इफेक्ट व्हिडिओ इथे असा काय दिसल्यानंतर आता तुम्हाला याच्यामध्ये 3 डॉट्सवर क्लिक करून फिल स्क्रीन करायचं आहे आणि ते ब्लेंडिंग अँड ऑफिसमध्ये जाऊन लाईटनवर जाऊन इथून स्क्रीन करायचं. स्क्रीन केल्यानंतर आता तुम्हाला इथून बॅक यायचं आणि इथून बॅक आल्यानंतर आता इथून आपल्याला शेवटी यायचं असं काय 30.13 सेकंदाच्या रेड मार्कवर आणि या आयकॉनवर क्लिक करून याला इकडून कट करायचं. इकडून कट केल्यानंतर इथून साईडला टच करायचं. साईडला टच केल्यानंतर हा इफेक्ट आपला इथे लागून जाईल. हा इफेक्ट लागल्यानंतर तुम्ही जर याच्यामध्ये तुमचा लोगो टाकू इच्छिता तर लोगो टाकू शकता. तर माझ्याकडे लोगो उपलब्ध नाही त्याच्यामुळे मी लोगो टाकत नाही. तर आता आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार झालेला आहे. तर आपल्याला आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअरचा आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करायचं. तर मी कॉपीराइटमध्ये प्ले करून दावलं नाही. तर आता सेव्ह करण्यासाठी इथे ॲरो दिसत आहे त्याच्यावर क्लिक करायचं आणि ते एक्सपोर्ट आहे त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपला हा जो व्हिडिओ आहे तो एक्सपोर्टिंग होऊन जाईल. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा आणि या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.